नमस्कार, मस्त मॉडर्न किचनमध्ये आज आपण पालकची डाळ बनवणार आहे आणि ही पालकची डाळ खूपच आपल्या पौष्टिक असते आणि तिला आपण सोप्या पद्धतीमध्ये कसं बनवायचं ते तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही पण माझी रेसिपी नक्कीच फॉलो करा आणि तुम्हाला जर ही रेसिपी इंग्लिशमध्ये पाहिजे असेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर चला आता आपण बघूया पालकची डाळ आपण कशी बनवायची आणि त्याला काय काय साहित्य लागतं. एक वाटी मी इथे चण्याची डाळ घेतली आहे. आज आपल्याला इथे पालक डाळ बनवायची आहे, त्यासाठी मी इथे चण्याच्या डाळीचा वापर केला आहे. आता या चण्याच्या डाळीला मी अर्धा तास भिजवून ठेवलेली पाण्यामध्ये आणि त्याला मी आता कुकरला लावून त्याच्या 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. त्यामध्ये मी आता 1 चमचा मीठ टाकते, 1 चमचा हळद आणि त्यामध्ये मी आता पाणी टाकते. इथे 2 ग्लास पाणी टाकलंय आणि आता मी इथे कुकरचं झाकण लावून घेते. छोटा कुकर घेतलाय. जर तुमच्याकडे कढई असेल तर तुम्ही कढई पण घेऊ शकता. त्यामध्ये मी आता 2 चमचे तेल टाकते. त्यामध्ये मी हा एक मोठा चमचा भरून तूप टाकणार आहे आणि त्यामध्ये मी पहिलं तेल टाकलं कारण की आपलं तूप करपलं नाही पाहिजे म्हणून. आपण सगळ्यात पहिलंच तूप टाकलं असतं डायरेक्ट गरम कुकरमध्ये तर आपलं तूप करपलं असतं आणि त्याच्यामध्ये वास येतो, म्हणून मी पहिलं तेल टाकलंय आणि मग त्यामध्ये तूप टाकलंय. आता मी त्यात राई टाकते. आपली राई थोडी तडतडल्यावर आता मी त्यात जिरं टाकते. आता मी त्यामध्ये कांदा टाकते जो आपण मगाशी बारीक चिरून घेतला होता आणि त्यामध्ये आता ही अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकते. आपल्याला त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे कारण की आपल्याला तूप आणि कांदा करपला नाही पाहिजे म्हणून. आता मी त्यात हिंग टाकते. त्यात आता मी अर्धा चमचा धना पावडर टाकते, अर्धा चमचा हळद, 1 चमचा कसुरी मेथी आणि त्याला आता मी चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता जसं मी तुम्हाला मगाशी बोलली की ते आपल्या टोमॅटो आणि मिरचीला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, तर आता ती पेस्ट मी त्यामध्ये टाकणार आहे आणि त्याला पण आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. पावडर टाकणार आहे आणि आता आपण त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता आपल्या मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केली आहे, म्हणजे हा आपला मसाला तयार आहे. त्यात आता मी पालक टाकणार आहे जो आपण असं बारीक चिरून घेतला होता. मी ही पालकची डाळ ढाबा स्टाईल बनवणार आहे म्हणून मी हा पालक असा टाकते आणि पालकला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता मी त्यात चवीपुरतं मीठ टाकणार आहे कारण की आपण मगाशी डाळीमध्ये पण मीठ टाकलं होतं. तर आता आपण मिठावर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला पालक व्यवस्थित मिक्स झालाय मसाल्यामध्ये. आपल्याला याच पद्धतीमध्ये असं करून घ्यायचं आहे. ही खूपच डाळ छान बनते आणि पौष्टिक पण असते. इथे हे बघा मगाशी आपण कुकरला लावून चणा डाळ चांगली उकळून घेतली आहे, तर इथे मी चण्याच्या डाळीचा वापर केला आहे. तुम्ही त्या जागी तूर डाळीचा पण वापर करू शकता किंवा मूग डाळीचा पण वापर करू शकता. आता ही मी डाळ त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता ही बघा आपली मस्तपैकी ढाबा स्टाईल पालकची डाळ तयार होते. तर एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करा आणि डाळ बनवून बघा. खूप छान बनते ही डाळ आणि खूप पौष्टिक आहे आपल्या शरीरासाठी. तर आता इथे बघा ही मी डाळ थोडी जरा घट्टच ठेवली आहे. तुम्हाला जर ही डाळ अजून पातळ पाहिजे असेल तुम्ही त्यामध्ये अजून पाणी टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता आपली मस्तपैकी ही पालकची डाळ तयार झाली आहे. तुम्ही पण माझी रेसिपी अशीच फॉलो करून बघा. तुम्हाला ही पालकची डाळ खूपच आवडेल आणि ती खूपच पौष्टिक असते. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची पालकची डाळची रेसिपी कशी वाटली. आणि जर तुम्हाला हीच रेसिपी इंग्लिशमध्ये पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, तुम्ही त्यावरती क्लिक करून माझी ही रेसिपी इंग्लिशमध्ये वाचू शकता. धन्यवाद.